माझे नाव प्रसाद कुलसुंदर आहे आणि मी तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथे राहतो. ललित ट्युटोरियल्स अकोला येथे काळपांडे सर यांच्या ट्युशनकडे मी शिकण्यासाठी होतो. मला यावर्षी नीट 2022मध्ये 568 आउट ऑफ 720 मिळालेले आहे. माझी दीदीकडून मला काळपांडे सरांच्या ट्युशनविषयी माहिती मिळाली. तिने सांगितलं की तिथले जे शिक्षक लोक आहेत ते खूप सपोर्टिव्ह आहेत. नॉन टीचिंग स्टाफ पण खूप सपोर्टिव्ह आहे. तर तिच्या म्हणण्यानुसार मी तिथे ॲडमिशन घेतली. माझी दीदीसुद्धा काळपांडे सरांकडे शिकली होती. तर ती सध्या GMC औरंगाबाद येथे सेकंड इयर स्टुडंट आहे. फिजिक्स सर खूप चांगलं शिकवतात. जसं की आपल्याला रिअलमध्ये जसं वाटत आहे तसं शिकवतात. इमॅजिन आपल्याला खूप लवकर होते आणि प्रत्येक टेस्टनंतर सर त्याबद्दल एक्सप्लेनेशन घेतात. तर ते पुढच्या टेस्टसाठी आपल्याला खूप मदत करते. केमिस्ट्री फॅकल्टी खूप छान आहे. पर्टिक्युलर सरच्या ज्या नोट्स असतात त्या खूप छान आहेत आणि आम्हाला कोणतेही शिल्लक जे रेफरन्स बुक असतात ते वाचायचं काम नसते. फक्त सरांच्या नोट्स वाचून आम्ही पेपर देण्यासाठी तयार असतो. आणि बायोलॉजीमध्ये सर टोटली NCERT बेस्ड पेपर काढतात आणि त्यामध्ये आम्हाला खूप मदत होते. ललित ट्युटोरियल्स लायब्ररीमध्ये आम्ही दिवसभर अभ्यास करण्यासाठी जात होतो. घरी न राहता लायब्ररीमध्ये अभ्यास करणं आम्हाला चांगलं वाटत होतं आणि तिथलचे जे नॉन टीचिंग स्टाफ होते ते खूप हेल्प करत होते आणि कोणतीही तक्रार असल्यास आम्ही त्यांच्याजवळ जात होतो. ललित ट्युटोरियल्सची टेस्ट सिरीज जी होती ती त्यामध्ये ऑलमोस्ट 1-2 दिवसाचा आम्हाला गॅप भेटत होता. एका चॅप्टरमध्ये खूप मोठ्या टेस्ट व्हायच्या आणि पहिला जो पेपर राहायचा त्यापेक्षा जास्त लेवल ही सेकंड पेपरची असायची. असे एका पेपरची लेवल वाढत जायची आणि नीटपेक्षा थोडासा हार्ड लेवलचा सर पेपर घ्यायचा प्रयत्न करत होते. त्यामुळे नीट आम्हाला सोपं वाटलं. माझं नाव श्रीधर शंकरराव कुलसुंदर आहे. मी शिवाजी हायस्कूल मेहकरला टीचर आहे. ललित ट्युटोरियलबद्दल मला अगोदरच माहिती होती की खूप मेहनत घेतात, सर्वांवर वैयक्तिक लक्ष दिले जाते आणि त्यामुळं माझी मुलगी पहिली त्या ठिकाणी वैष्णवी श्रीधर कुलसुंदर हिची ॲडमिशन घेतली आणि तिने त्या ठिकाणी खूप मेहनत घेतली आणि तिने सांगितल्याप्रमाणे किंवा आम्ही पालक मेळाव्याला जात होतो त्यावेळेसही सुद्धा पाहत होतो ते वैयक्तिक लक्ष दिलं जात होतं. सर्व टीचर स्टाफ जो आहे तिथला आणि नॉन टीचिंगचा जो स्टाफ आहे तोही सुद्धा काळजी करत होता. या सर्व गोष्टीचं श्रेय काळपांडे सर आणि काळपांडे सरांच्या टीमला म्हणजेच ललित ट्युटोरियल टीमला जाते. माझं नाव पुष्पा श्रीधर कुलसुंदर. मी गृहिणी आहे. माझा मुलगा आणि मुलगी दोन्ही काळपांडे सरांकडून सक्सेस झालेले आहेत. तसं सांगायचं तर माझी तिन्ही पण मुलं डॉक्टर आहेत. तर त्यातून त्याने जो निर्णय घेतला त्यातून यशच मिळालं आणि आम्हाला खूप चांगलं वाटलं.